अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठं विधान केलं। लाडकी बहीण योजनेमध्ये बदल करण्यात येणार असल्याचं अजित पवार म्हणाले। लाडकी बहीण योजनेमध्ये दुरुस्ती करण्यात येणार असल्याची माहिती सुद्धा अजित पवार यांनी विधानसभेत दिली। लाडकी बहीण योजनेतून ज्यांची नावं कमी झाली आहेत त्यांच्याकडून पैसे परत घेतले जाणार नाहीत, सोबतच लाडकी बहीण योजना बंद होणार नाही असं अजित पवार यांनी म्हटलं। कधी कधी योजना येते, परंतु त्याच्यामध्ये काही गोष्ट लक्षात आल्यानंतर काही आपण दुरुस्ती करतो। आम्ही दुरुस्त करणार आहे, त्याच्यामध्ये बंद करणार नाही, त्याच्यात कुठेही गरीब महिलांच्यावर अन्याय करणार नाही। ज्याला गरज आहे त्यांना 100% आम्ही देणारच, त्याबद्दल तसोबर पण आम्ही कमी त्या ठिकाणी पडणार नाही। आणि या योजनेच्या साठी पुरेसा निधी निश्चितपणे आम्ही देणार आहोत, हे विश्वास मी माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम बहिणींना या निमित्तानं देऊ इच्छितो।